बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. पकडून आणलेली माणसं उभाटाच्या आंदोलनात असून मतदारसंघातील महिला दीपक केसरकर यांच्या पाठीशी आहेत. बंधुबाबा अशोक खरात याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे असं ॲडव्होकेट नीता सावंत कवटकर यांनी सांगितलं आहे. पाहूयात. उभाटावाले सावंतवाडी विमुर्लात आंदोलन करताना दिसले, केसरकरांच्या विरोधात रान उतरवताना दिसले. तुम्ही म्हणता मतदारसंघ त्यांच्या पाठीशी आहे, हे दाखवणार का किंवा दिसणार का तुमच्या कुठल्या परिस्थितीत? हो, संजू परब बोलले. जिल्हा प्रमुख मॅडम आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, युवक तालुका प्रमुख आहेत, उपाध्यक्ष आहेत. त्याला त्या आंदोलनाला तुम्ही उत्तर कसं देणार? उत्तर काय देणार? ज्या आंदोलन महत्वाचं नाही, त्या आंदोलनाला उत्तर देण्याचा अर्थच नाही ना. पैसे देऊन आणलेली माणसं कसली? कारण त्यांना धडपणे बोलता पण येत नव्हतं, म्हणून ती पकडून आणलेली माणसं आहे. ती कळतं. जो कार्यकर्ता असतो तो निष्ठेने बोलतो, धडधडीत बोलत असतो. आणि महिलांचा जर विचार केला तर महिला सगळ्या भाईंच्या पाठीशी आहेत. कारण प्रत्येक महिलेला माहिती आहे की भाई कशा आहेत. ते देवभक्तीला कोण किंवा देवाच्या मंदिरात कोण गेलं म्हणून तो विचित्र मार्गाला गेला असं नाही ना. आणि जे कोण गेलेले आहेत खरात, त्यांच्याबद्दलची कायदेशीर कारवाई चालू आहे. ज्याबद्दल त्यांनी काही कृत्य केलं त्याच्याबद्दल त्यांना शिक्षा होईल ना कायद्याने.